हॅलो फ्रेंड्स, आरतीज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण गावाकडच्या पद्धतीने रश्श्यातला मासा बनवणार आहोत. चला तर मग मासा बनवायला सुरुवात करूया. इथे कढईमध्ये तेल ओतून घेऊ. हे मासा फ्राय केलेलंच तेल आहे, तुम्ही नॉर्मल पण वापरू शकता. त्यामध्ये सुकं खोबरं आणि लसूण याचं वाटण टाकू. ते व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे वाटण परतत आहे तोपर्यंत आपण सुके मसाले काढून घेऊ. इथे मटण मसाला अर्धा चमचा घेतलेला आहे. धने पावडर पाव चमचा, लाल मिर्च पावडर अर्धा चमचा आणि हे घरगुती काळ तिखट आहे 2 चमचे. मटन मसाला, धने पावडर, लाल मिर्च पावडर आणि घरी बनवलेला काळा मसाला, हळद 1/2 चमचा आणि चवीनुसार मीठ. हे सगळे मसाले पण फोडणीमध्ये टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. आता त्यामध्ये मासा टाकू. मासा पण व्यवस्थित तेलामध्ये परतून घेऊ. आता त्यामध्ये पाणी ओतून घेऊ. इथे मी 2 ग्लास पाणी ओतलेलं आहे. यामध्ये काही जण भाजलेलं ज्वारीचं पीठ टाकतात, याची काही गरज नाही. मासा असाच खायला हा छान लागतो, जसा तो त्यामध्ये रसा मुरेल तसा तो खायला छान लागतो. आणि याच्यामध्ये वरून कोथिंबीर पण नाही टाकायची, हा असा टेस्टी लागतो. तर अशा प्रकारे आपला मासा तयार झालेला आहे. हा कसा वाटला तो नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.